स्वराज्य ज्योत स्वराज्य पताका घेऊन समीर भाऊंच्या नेतृत्वाखाली संध्याकाळच्या वेळेला जे ज्योत त्या ठिकाणी निघून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे जे ब्रिज मार्गे चेंबूरपर्यंत त्या ठिकाणी जाईल. चेंबूरला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ मुंबईमध्ये प्रवेश करत असतानाच त्या ठिकाणी जो आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत पुढचा मार्ग त्या ठिकाणी आम्ही निश्चित केलेला आहे. आणि तो पुढचा मार्ग हा आम्ही त्या ठिकाणी निश्चित करत असताना 13 तारखेला चेंबूरवरून चेंबूर वाशी ठाणे कल्याणला जो दुर्गाडी किल्ला मलंगण आहे तिथून बदलापूरला मुक्कामाला असेल. 14 तारखेला पुन्हा एकदा शिवज्योत स्वराज्य ज्योत बदलापूर मुरबाड माळशेज घाट जुन्नर इथून जिथे शिवरायांचा जन्म झाला त्या शिवनेरी किल्ल्यावरती त्या ठिकाणी जाऊन मुक्कामाला असेल. 15 तारखेला सकाळी पुन्हा शिवनेरी किल्ल्यावरून वडू बुद्रुक देहू आळंदी ते लाल महाल मार्गे पुण्यातला सिंहगड या किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन त्या ठिकाणी मुक्काम असेल. 16 तारखेला सिंहगडवरून पुरंदर आणि पुरंदरवरून साताऱ्याला त्या ठिकाणी मुक्काम असेल. आणि 17 तारखेला सातारावरून प्रतापगड आणि प्रतापगडवरून पोलादपूर अशा पैकीचा 17 तारखेला त्या ठिकाणी मुक्काम असेल. 18 तारखेला पोलादपूरवरून महाडला छत्रपती शिवाजी महाराज चौकात तिथे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करत चौदार तळ्याच्या मार्गे ती रात्री मुक्कामाला पाषाणला मा जिजाऊंची समाधी ज्या ठिकाणी आहे राजवाडा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मुक्कामाला राहील. आणि 19 तारखेला शिवजयंतीला सकाळी किल्ले रायगडवरती त्या ठिकाणी होळीच्या मळावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनाधीश पुतळा आहे आणि सदरेवरती आहे त्या ठिकाणी कार्यक्रम होऊन त्या सप्ताहाचा समारोह आम्ही त्या ठिकाणी या पद्धतीने करणार आहोत. संबंध राज्यभरामध्ये हा सप्ताह साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवजयंतीचा महोत्सव स्वराज्य महोत्सव संबंध आठवडाभर त्या ठिकाणी केला जात असतानाच वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्यांचं नियोजनसुद्धा केलेलं आहे की त्या ठिकाणी या नियोजनामध्ये प्रामुख्याने रयतेचे मेळावे आम्ही ठिकठिकाणी घेणार आहोत. आणि त्या ठिकाणच्या रयतेचे मेळाव्यामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचे रयतेचे राज्य असलेली संकल्पना त्या कालावधीमध्ये घडलेलं ऐतिहासिक असं एकंदरीत घडामोडी या सर्वांचंच विवेचन करणारे कार्यक्रम हे संबंध राज्यभरामध्ये या सप्ताहाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत. या स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताका या यात्रेसाठी आम्ही माझे प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी यांची समन्वयक म्हणून आम्ही निवड त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे याचा संबंध 7 दिवसाचा हा जो काय स्वराज्य सप्ताह साजरा केला जात असताना स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताका ही जी काही यात्रा ज्या मार्गावरना फिरणार आहे त्या मार्गावरती पूर्णपणाने या संबंध आयोजनाची जबाबदारी आम्ही त्यांच्यावरती त्या ठिकाणी सोपवलेली आहे. आणि त्याचबरोबर ती रयतेची मेळावे आम्ही पुण्याला शिवनेरी किल्ल्यावरती त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. तिथे दिलीप वळसे पाटील यांच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे. साताऱ्याला प्रतापगडच्या पायथ्याशी आदरणीय ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर आणि ज्येष्ठ माझे विधिमंडळातील सहकारी मकरंदाबा पाटील हे रयतेचे मेळावे त्या ठिकाणी आयोजित करतील. औरंगाबादला वेरूळ भोसले घराण्याचे संबंधित असलेला किल्ला आहे तिथे माननीय नामदार धनंजय मुंडे हे त्या ठिकाणी रयतेचे मेळावे आयोजित करतील. महाराष्ट्राचं कुलदैवत भवानी माता तुळजापूरच्या ठिकाणी आमचे नामदार संजय बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी रयतेचे मेळावे आयोजित केले जातील. राजमाता जिजाऊंचं जन्मस्थान असलेला सिंदखेड राजाला राजा या ठिकाणी जखोजी जाधव यांच्या वाड्याजवळ तिथले माझे ज्येष्ठ सहकारी माजी मंत्री आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मेळावे आयोजित केले जातील. आणि नाशिकमध्ये दिंडोर येथे रामशेत किल्ला आहे तिथे राज्याचे ज्येष्ठ नेते आमदार छगन भुजबळ साहेब आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ
यांच्या उपस्थितीमध्ये रयतेचे मेळावे त्या ठिकाणी होणार आहेत. हे सगळे संबंध सप्ताह राज्य सप्ताह म्हणून त्या ठिकाणी केला जात असतानाच आम्ही त्याचा एक लोगो राज्य पताका ही जी काही केलेली आहे त्याचंसुद्धा अनावरण आज आपल्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचबरोबर की या सगळ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा बहुजनांचं राज्य रयते तर राज्य याच्या आधारित आम्ही शिवव्याख्यान त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. शिवकालीन वस्तूंचं प्रदर्शनसुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. महिला आघाडीच्या वतीने स्वराज्य सप्ताह शिवजयंतीच्या निमित्ताने पालखी सोहळा राजमाता जिजाऊचा शिवबा त्या संकल्पने आधारित रांगोळी प्रदर्शन बाल शिवाजीच्या रूपात मुलांना तयार करण्याच्या स्पर्धा राजमाता जिजाऊ शिवाजी महाराज यांच्यावरती पोवाडे किंवा गायन देणे याच्या स्पर्धा आणि घराघरामध्ये शिवाजी महाराज जिजाऊंची प्रतिमा लावणे असे कार्यक्रम महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी होतील. युवक युवतींच्या वतीने सुद्धा गडकोट किल्ले स्वच्छता मोहीम ही राबवली जाईल. त्याचबरोबर ती पेरेंटच्या वतीने सुद्धा तुकाराम महाराजांच्या गाथ्यांचं वाटप शिवरायन त्यांची प्रेरणा असल्याने तुकाराम महाराजांचा धागा जोडत तुकाराम महाराजांची गाथा हा सुद्धा कार्यक्रम ठिकठिकाणी त्या ठिकाणी आयोजित केला जाईल. स्वराज्य सप्ताह आणि शिवजयंतीच्या निमित्ताने बाईक रॅलीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. अल्पसंख्याक सेलच्या वतीने सुद्धा सबका राजा शिवाजी राजा या विषयावरती व्याख्याने आम्ही सगळीकडे सबंध राज्यभरामध्ये आयोजित करणार आहोत. आणि किल्ले दर्शन हे सुद्धा आमचे विधिमंडळातील सहकारी आहेत त्या त्या जिल्ह्यातील प्रमुख नेते आहेत यांच्यामार्फत नागरिकांच्यासाठी शिवभक्तांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणचे किल्ले दर्शन हा सुद्धा कार्यक्रम त्या ठिकाणी केले जाणार आहेत. अशा पैकीच्या कार्यक्रमाचं एकंदरीत नियोजन स्वराज्य सप्ताहाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्यामार्फत संबंध महाराष्ट्रातील शिवभक्तांना हे संबंध कार्यक्रम त्या ठिकाणी करावेत याच हेतून आज आपल्यासमोर या ठिकाणी पत्रकार परिषद ही घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर की आम्ही जे काही लोक या संदर्भात त्याचंसुद्धा अनावरण असा हा लोगो त्या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीचं हे मी स्वराज्य पताका ही संबंध राज्यभर सगळ्या पक्षाच्या वतीने शिवभक्तांच्या सर्व सहकार्यातून आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. आजच्या पत्रकार परिषदेचा मुख्य हेतू आपल्या सर्वांच्या समोर मी नमूद केला आहे. आपल्याला काही इच्छाकूच करायचं असेल काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारावेत अशी आपल्याला विनंती. दीर्घकाळ मंत्रिमंडळामध्ये असलेले आणि विधिमंडळामध्ये असलेले माजी मंत्री बाबा सिद्दीकी आणि त्यांचे मुंबईतील असंख्य सहकारी यांचा उद्या पक्षप्रवेश राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल मी स्वतः आणि आमचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब मंत्रिमंडळातील माझे सर्व सहकारी आणि मुंबई अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या पक्षप्रवेशाचा स्वागत सोहळा मुंबईला त्या ठिकाणी होणार आहे. मुंबईतील त्यांचे असंख्य सहकारी किंवा त्यांच्या मतदारसंघापुरता सीमित नव्हे तर मुंबईमध्ये त्यांचं एक मोठं नेटवर्क आहे. राज्यभरामध्ये सुद्धा एक नेटवर्क बाबा सिद्दीकी यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये तयार केलेलं आहे. असे त्यांच्या राज्यभरातील असंख्य सहकाऱ्यांचा उद्याचा पक्षप्रवेशाचा सोहळा त्या ठिकाणी नंतर भविष्याच्या कालावधीमध्ये आपल्याला असे खूप पक्षप्रवेश पाहायला मिळते. एक असं आहे की कुठल्याही पद्धतीच्या पदाची अपेक्षा न करता अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष
उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सामर्थ्यवान महाराष्ट्र घडवण्यासाठी निश्चितपणाने कार्य होईल या विश्वासाने बाबा सिद्दीकी आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश विनाअट त्या ठिकाणी आहे. काही त्या विषयावरती आमची चर्चा झाली. जिशान सिद्दीकी आमदार आहे, ते मुंबई युवक काँग्रेस पक्षाचे सुद्धा अध्यक्ष आहेत. आता त्यांच्या संदर्भातला निर्णय ते त्या ठिकाणी योग्य ती भूमिका उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये मांडतील. मुंबईची जबाबदारी जे सोपवलेली आहे त्यांना महाराष्ट्रामध्येच मुंबईसह महाराष्ट्रातली जबाबदारी त्यांच्यावर. अजून काही चर्चा झाली? एनडीएने ठरवलं आणि महायुतीमध्ये रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली तर मला लोकसभा निवडणूक लढवण्याची तीव्र इच्छा आहे. परंतु मीच प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे त्या संदर्भामध्ये अधिक भाष्य काय करण्यापेक्षा ज्या वेळेला जागा वाटपाच्या संदर्भामध्ये आम्ही बसू त्यावेळेला योग्य तो निर्णय त्या संदर्भातला होईल. राज्यसभेच्या वतीमध्ये आमच्याकडे इच्छुकांची संख्या खूप आहे. योग्य वेळेला दादाच्या नेतृत्वाखाली आमचं पार्लमेंटरी कोर ग्रुप लवकरच बसेल आणि त्या संदर्भातला पक्षाच्या अधिकृत उमेदवाराची निवड ही लवकरच जाहीर केली जाईल. नाही, रायगडच्या बाबतीमध्ये शक्यता मी नाही काय व्यक्त केली. मी एवढंच म्हटलं की जोपर्यंत चर्चा होऊन अंतिम स्वरूप दिलं जात नाही पण मी एका जबाबदारीच्या पोस्टवरती आहोत. अलीकडच्या कालावधीमध्ये प्रत्येक जण आपापल्या परीने भावना व्यक्त करत असतं, मी सगळीकडे पाहतो आहे. तसं इतक्या उतावळीपणाने भावना व्यक्त करण्याची मला आवश्यकता नाही कारण माझ्याकडे संयम खूप आहे आणि संयमाभोवरती जबाबदारी महत्त्वाची आहे पक्षाची. आणि आता ते निवडणूक आयोगाने शिक्कामोर्तब केलेलं आहे त्यामुळे त्या संयम आणि ती जबाबदारी याचं भान ठेवत मी त्या बाबतीमध्ये मत व्यक्त केलं. मी आहे बहुत 6-7 आहे. भाजपच्या काही आमदारांनी भाषणांमधलं की सुनील तटकरे यांनी आता राज्यभर फिरावं, रायगडमध्येच का राहत आहे असा सुद्धा एक सर सुरू दिसून. देशभरामध्ये जगभरामध्ये विकसित राष्ट्रांच्या पंक्तीत देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात नेत्रदीपक प्रगती होत असतानाच या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांच्या कणखर नेतृत्वाने देशभरामध्ये एनडीएचं जाळं अधिक विस्तारित करण्याचा जो प्रयत्न केला विशेष करून महाराष्ट्रामध्ये अमितभाईंच्या या संबंध देशभरातल्या एनडीए मजबूत करण्याच्या प्रयत्नाला देवेंद्र फडणवीसांनी जे काही सहकार्य केले किंवा साथ दिली त्या माध्यमातूनच दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण महायुतीमध्ये आणि एनडीएमध्ये सहभागी झालेलो आहोत. कदाचित माझ्या जिल्ह्यातील काही मोजक्या लोकांना अमितभाईंनी आणि देवेंद्रजींनी घेतलेली भूमिका मान्य नसेल म्हणून कदाचित त्याला छेद देणारी वक्तव्य काही जणांच्याकडनं माझ्या जिल्ह्यातल्या काही मोजक्या सहकाऱ्यांच्याकडनं झालेली या ठिकाणी पाहायला मिळतात. मी एक पाहिलं की मला 14 अगोदरचं फारसं मी या ठिकाणी बोलणार नाही पण अमितभाई शहा देशाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष झाल्यापासून त्या पक्षाला एक वेगळी शिस्त निर्माण करण्याचा प्रयत्न अमितभाईंनी त्या ठिकाणी केला आहे. मला असं वाटतं तुम्ही जे मला प्रश्न विचारला त्याच्या अनुषंगाने जी काही व्यक्तिमत्व काही मोजकी माणसं करत असतील त्याची योग्य ती नोंद भारतीय जनता पक्षाचं शिस्तीचं नेतृत्व त्या ठिकाणी घेईल. एक असं आहे की मी स्वतः एक महत्वाचा या समन्वय समितीतला घटक आहे. माझ्या संदर्भातली वक्तव्य जी काही केली आहेत
ते मी तिथे मांडण्या इतपत मी त्या वक्तव्याला फारसं महत्व देऊ इच्छित नाही. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की जो प्रयत्न अमित भाईंच्या नेतृत्वाखाली एनडीए मजबूत करण्याचा होतो आहे आणि ती भूमिकेला साथ देवेंद्रजीची मिळते आहे, कदाचित त्याच्या विरोधामध्ये ज्यांचे काही मतं असतील ती जर काही मांडत असतील तर त्याची योग्य ती दखल आणि नोंद ही भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल. यापेक्षा मला त्या बाबतीमध्ये अधिक काही बोलायचं नाही आहे. खरं आहे, कारण विकृत मनोवृत्तीच्या माणसांचं केळसपणा प्रदर्शन अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या वक्तव्यातून पाहायला मिळत आहे त्यांच्यासारख्यापेक्षा याच्यापेक्षा अजून काय चांगल्या वक्तव्याची अपेक्षा महाराष्ट्रातलं कोणी त्या ठिकाणी करत नाही. उलट ते त्यांची दिवसेंदिवस घसरलेली पातळी अर्थात वैचारिक पातळी जिथं नाहीच आहे त्या पातळी घसरली असं म्हणणंसुद्धा त्या पातळीवरती अन्याय करण्यासारखं होईल. त्यामुळे त्यापेक्षा जास्ती बोलण्यापेक्षा ज्यांना जे काही समजते ते कळत आहे. मी आपल्याला ते सांगितलं की उद्याच्या पक्षप्रवेश ही एक नांदी आहे. पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला अनेक पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेले निश्चितपणाने पाहायला मिळतील. एक मजबूत पक्ष उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमधला एनडीए मधला घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये अतिशय उत्तम कामगिरी करेल. एक बाब खरे आहे की कालची घटना ही क्लेशकारक आणि अत्यंत धक्कादायक अशा पैकी आहे. या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेधही त्या ठिकाणी व्यक्त करतो आणि राज्याचे गृहमंत्री जे मुख्यमंत्री ज्यांनी 5 वर्ष 14 ते 19 या कालावधीमध्ये भूषवलं त्यावेळेला सुद्धा त्यांच्याकडे गृहमंत्रीपद होतं, त्यावेळेला सुद्धा संबंध महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या अशा घटना घडल्या होत्या, पण त्यांच्या गृहमंत्रीच्या नेतृत्वाखाली ते सगळं नीटपणाने त्या ठिकाणी पार पाडलं गेलेलं आहे. अलीकडच्या कालावधीमध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनांच्या दृष्टिकोनातून सुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, मुख्यमंत्री गृहमंत्री असलेले देवेंद्रजी असतील, आदरणीय अजितदादा असतील यांच्या नेतृत्वाखालचं सरकार राज्यातली कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करत आहे, पण अधिक कडक पावलं उचलली जावीत अशी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी अपेक्षा. राजीनाम्याची मागणी केली जाते, महाविकास आघाडी म्हणताय की राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणी करा, राष्ट्रपती राजवट लागू करा अशी मागणी करणार. आता महाविकास आघाडीमध्ये जे काही घटक पक्ष आहेत ते सुद्धा अनेक वेळ सत्तेवरती राहिलेले होते आणि त्या त्या वेळेला काय काय घटना घडल्यात आणि कोणी कोणी कशा कशा वतीमध्ये राजीनामे दिलेत की नाही दिलेत हे महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी माहिती आहे. महायुतीचं सरकार आल्यापासून या ना त्या कारणाने रोज नसती उठाटव या पद्धतीने राजीनामा मागणारे याच्यापेक्षा विरोधकांच्याकडनं वेगळी अपेक्षा असं काही कारण नाही. सर, मराठा आंदोलन झालं मुंबईच्या वेशीवरती आणि अधिसूचना जी आहे सगळे सोयऱ्यांची ती सरकारकडनं देण्यात आली, परंतु त्याचं कायदा रूपांतर झालं नाही. उद्यापासून पुन्हा एकदा मनोज जरगे पाटील आमरण उपोषणासाठी बसतात, पुन्हा एकदा अडचण जी आहे ती महायुती समोर नाही. या बाबतीमध्ये सरकार खूप सतर्क आहे, संवेदनाशील आहे, शीघ्र गतीने मराठा समाजाला आरक्षण देत असतानाच ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता देण्याच्या बाबतीमध्ये कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून गतिशील पद्धतीने पावलं त्या ठिकाणी उचलली गेलेली आहेत. मला असं वाटतं की योग्य ती कारवाई सरकारच्या माध्यमातून निश्चितपणाने झालेली पाहायला मिळेल. देखिए इसके बारे में मैंने अभी कहा कि जब ये सब लोग आज जो उपेक्ष में कभी कभी सरकार चलाते थे, हुकूमत भी उनके दबे में थी, तब जो जो कुछ हो गया, किसी ने किसके वक्त क्या क्या राजीनामा दिया, पूरे महाराष्ट्र को इसके बारे में जानकारी है. राज्य में देवेंद्र जी फडणवीस जो लगातार 5 साल राज्य के मुख्यमंत्री रहे, उनके पास होम मिनिस्ट्री भी थी, तभी उन्होंने अच्छी तरह से काम किया और आज एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में खुद मुख्यमंत्री जी हैं, आज तो उनका जन्मदिन है, मैं तो उनको जन्मदिन की मुबारक भी यहाँ पे देता हूँ. और फिर देवेंद्र जी हैं जिनके वो संभाल रहे होम मिनिस्ट्री और अजीत दादा इनके नेतृत्व की सरकार लॉ एंड ऑर्डर रखने के लिए कोशिश थी वहाँ पे करते आई हैं, लेकिन जिस तरह से गए 4-5 दिन में जो कुछ घटनाएँ घटी हैं इसके बारे में और ड्रास्टिक एक्शन सरकार की तरफ से होनी चाहिए
ऐसी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी की तरफ से मैं मांग करता हूँ। देखिए इसके बारे में जांच होनी चाहिए, SIT अपॉइंट कर उसके बारे में जांच होनी चाहिए और जो कुछ सत्य है वो राज्य की जनता के सामने आना चाहिए। देखिए मैंने तो जवाब दिया ना इसके बारे में, जब ये जो लोग मांग कर रहे ये भी कई बार साल पहले हुकूमत में थे, जब उनके कार्यकाल में भी ऐसी घटना हुई थी तब उन्होंने किसने इस्तीफा नहीं दिया है। विपक्ष उनका वो काम ही है, जब से सरकार और मजबूत हो गई है तब से लगातार कोई ना कोई बहाना निकाल कर ये राजनामे की रेजिग्नेशन मांग वहाँ पे करते आए। दूसरा सवाल ये है कि बाबा सिद्दीकी आपके पार्टी में कल अभी भी शामिल होंगे, कितना बड़ा बल आपके पार्टी को मिल सकता है, एक मुस्लिम चेहरा आने वाले समय में पार्टी को किस तरीके से फायदा दे सकता है और क्या रोल आपने डिसाइड करा? बाबा सिद्दीकी कई साल मुंबई से और महाराष्ट्र में काम करते आए हैं, पूर्व मंत्री भी वो रह चुके हैं, विधायक भी थे, मंत्री भी थे, उनके लड़का भी आज विधायक है, लड़के का डिसीजन कल कोई नहीं है। मुझे लगता है कि बाबा सिद्दीकी आने के बाद राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और मजबूत हो तो जाएंगी, मुंबई में भी हो जाएंगी, वहाँ पे समीर भुजबल जी हमारे नेतृत्व कर रहे हैं और महाराष्ट्र में भी हो जाएगी। त्यांच्यातल्या अनेकांना यापूर्वीच दादांच्या नेतृत्वाखाली सहभागी व्हावं असं वाटत होतं, परंतु त्यांची जी काय अडचण झालेली होती मला असं वाटतं आता या निकालाच्यामुळे ती अडचण दूर झाल्यासारखं वाटतं आहे। अपेक्षा करतो आहोत की त्याच्यापैकी बरेच जण जे अस्वस्थ मनाने गेले अनेक दिवस सतत कार्यरत होते पण अस्वस्थता त्यांची वेगवेगळ्या कारणाने लपू शकत नव्हती, अशी अस्वस्थता उद्याच्या कालावधीमध्ये उफाळून बाहेर येईल असा मला विश्वास आहे। एक असं की जारंगे पाटील जी काय टीका करतात त्या संदर्भामध्ये भुजबळ साहेब त्यांच्याबद्दल बोलत असतात, अशा वेळेला मी एकच सांगेन की महाराष्ट्रातला सगळा समतोल टिकवण्याच्या दृष्टीकोनातून प्रत्येकाने जबाबदारीने आणि प्रत्येक व्यक्तीचा योग्य तो सन्मान, दीर्घकाळ त्यांची महाराष्ट्रातली असलेली सेवा या साऱ्या लक्षात गोष्टीमध्ये ठेवूनच त्या बाबतीमध्ये बोलावं अशी माझी विनंती आहे। पाच जण आहेत त्यांना, मी आपल्याला एवढंच सांगितलं की बरेच जण यापूर्वीच्या कालावधीपासून संपर्कात होतेच, त्यांची काहीशी नाजूक अडचण जी काही तयार झाली होती ती अडचण आता निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या नंतर दूर झाली असं मलाही वाटतंय, त्यांच्यापैकी अनेकांना सुद्धा वाटतंय, कदाचित त्यांच्यापैकी अनेकांचा दादांशी संपर्क झाला असेल, माझ्याशी काहींचा संपर्क झाला असेल, योग्य वेळेला योग्य माहिती आपल्याला त्या बाबतीमध्ये पोचली जाईल। एक असं आहे की आरोप करणारी माणसं जी होती ती काही आजही आरोप करतात आणि दुर्दैव असं वाटतं की अलीकडच्या कालावधीमध्ये विशेष करून निवडणूक आयोगाच्या निकालाच्या नंतर काही हिणकस पद्धतीची वक्तव्य अजितदादांच्याबद्दल ज्या पद्धतीने केली जातात, एका बाजूला चव्हाणसाहेबाचा विचाराचा वारसा असं सातत्याने म्हणणारी संघटन ज्या पद्धतीने आज दादांच्या संदर्भामध्ये हिणकस पद्धतीचं वक्तव्य करतात ते खूप निषेधार्ह त्या ठिकाणी आहेच। पुण्याला सुद्धा कार्यालयाच्या तिथे जे कार्यालय अजितदादांच्यामुळे उभं राहिलं, महाराष्ट्रातली सगळीच कार्यालय अजितदादांच्यामुळे उभी राहिली त्याचा साक्षीदार मी स्वतः आहे आणि मी सुद्धा गेले 25 वर्ष त्या ठिकाणी काम करत आलो, अश्लाघ्य पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी ज्या पद्धतीने झाला त्याच्यामुळे समजतंय की कोणाजवळ काय वैचारिक पातळी शिल्लक राहिलेली आहे ती, यापेक्षा या विषयावरती मी अधिक काय बोलू इच्छित नाही। एक असं आहे की या बाबतीमध्ये वेगवेगळे मतप्रवाह पक्षामध्ये आहेत,
सुरुवातीला आम्हाला सर्वांना असं वाटत होतं की ठीक आहे, निवडणूक काय काही निर्णय दिला आहे आपण पुन्हा एकदा करू, पण ज्या पद्धतीने बेलगामपणाने विकृत मनोवृत्तीने खालच्या पातळीवरनं जे काही बोललं जात आहे याच्यामुळे पक्षामधला एक असा एक प्रभाव आहे मोठ्या प्रभावावरती जो आज आम्हा सर्वांच्यावरती दबाव आणतो आहे वैचारिक, बाकी दबाव कुठला असतो काही कारण नाही, पक्षामध्ये आम्ही सगळे समान पातळीवरती काम करणार आहोत की आता निवडणूक आयोगाने निर्णय दिला त्याच्यामुळे कार्यालय आपल्याकडे आलंच पाहिजे, आता आमचा कोर ग्रुप असेल त्यावेळेला मी त्या वतीमध्ये ठरवू काय ते. अपेक्षा अशी आहे की याच्यातून स्वतःला खूप संवेदनाशील असं वक्तव्य करणारी काही जे काय आहेत त्यांना याच्यातून काय ते समजेल अशी अपेक्षा आहे, पण आता समजण्याच्या पलीकडे जर काय कोण गेला असेल तर त्याला काय इलाज राहणार नाही. धन्यवाद. हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.